Hello everyone. So recently we have completed with systemic qualitative analysis. Okay, so experiment number 3 to experiment number 13 we have completed with systemic qualitative analysis. Now next part is the identification test. Okay, so this identification test we have already performed during our first year diploma in pharmacy. Okay, so in that we have performed the solubility test, we have performed the 2 to 3 tests which are already given in our journal. After that we have performed the color, odor and test, this organoleptic or preliminary test. Similar experiment are here, only the compounds are changed. Okay, बरोबर आहे. आतापर्यंत आपण सिस्टमिक क्वालिटेटिव्ह अनालिसिस कव्हर केलेला आहे एक्सपेरिमेंट नंबर 13 पर्यंत. आता पुढचे काही एक्सपेरिमेंट आहेत, 8 एक्सपेरिमेंट ते आपल्याला बघायचे. ते आहेत ते म्हणजे आयडेंटिफिकेशन टेस्ट. ओके, या आयडेंटिफिकेशन टेस्ट ऑलरेडी आपण फर्स्ट इयरमध्ये परफॉर्म केलेल्या आहेत. ठीक आहे, त्यावेळी आपण तिथे सगळ्यात आधी सोल्युबिलिटी टेस्ट केली होती की किती क्वांटिटी वॉटरमध्ये दिलेलं कंपाऊंड सोल्युबल होते आणि त्याच्यावरून आपण ते कंपाऊंड सोल्युबल आहे, व्हेरी सोल्युबल आहे, फ्रीली सोल्युबल आहे, असे क्रायटेरिया आपण ठरवले होते की जे जर्नलमध्ये आपल्याला दिलेले होते. त्याच्यानंतर आपण ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट केल्या होत्या, त्याचा कलर बघितला होता कंपाऊंडचा, ओडर आणि कंपाऊंडची टेस्ट. आणि त्याच्यानंतर आपण जर्नलमध्येच दिलेल्या प्रोसिजरमधल्या काही टेस्ट होत्या, केमिकल टेस्ट त्या कंपाऊंड रिलेटेड, त्या आपण परफॉर्म केल्या होत्या आणि त्या टेस्टचा रिझल्ट आपण आयडेंटिफाय केला होता, ऑब्झर्व केला होता. आणि तो आपल्याला जे काही रिझल्ट मिळाले, जे काही ऑब्झर्वेशन मिळाले, ती आपण इंडियन फार्माकोपियाशी रिलेटेड किंवा दिलेल्या ऑब्झर्वेशन सोबत आपला इन्फरन्स आपण मॅच केला होता. आणि तो जर कंपाइल्स होत असेल, मॅच होत असेल, तर आपण दिलेलं कंपाऊंड हे इंडियन फार्माकोपियाच्या सगळ्या टेस्ट मॅच करतंय असं आपण कन्सिडर केलं होतं. सिमिलर एक्सपेरिमेंट इथे आहेत, तेच आपल्याला परफॉर्म करायचे आहेत, फक्त इथे कंपाऊंड्स काय झालेली आहेत, डिफरंट झालेली आहेत. त्यानंतर आता ही जे एक्सपेरिमेंट आहेत त्याचं ऑब्झर्वेशन, त्याचे रिझल्ट, त्याचं ऑब्झर्वेशन टेबल आणि क्वेश्चन आन्सर हे सगळं तुम्ही जर्नलमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, सो लेट स्टार्ट विथ अवर एक्सपेरिमेंट. सो एक्सपेरिमेंट नंबर 14 टू परफॉर्म अँड रिपोर्ट आयडेंटिफिकेशन टेस्ट ऑन द गिवन सॅम्पल ऑफ Aspirin or acetyl salicylic acid as per Indian Pharmacopoeia. तर इथे आपल्याला आयडेंटिफिकेशन टेस्ट परफॉर्म करायचं आहे की जसं आपल्याला सॅम्पल कोणतं दिलं जाणार आहे. तर एममध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की ॲस्पिरिन किंवा ज्याला केमिकली ॲसिटाइल सॅलिसिलिक ॲसिड असं ज्याला आपण म्हणतो, की ज्याची कॅटेगरी आहे ती ॲनाल्जेसिक आणि अँटीपायरेटिक, की जे पेन रिड्यूस करण्यासाठी आणि फिवरमध्ये टेम्परेचर लोअर करण्यासाठी आपण वापरतो, की जे थेरीमध्ये आपण ऑलरेडी हा ड्रग्स इन डिटेल स्टडी केलेला आहे. सो त्याच्या आयडेंटिफिकेशन टेस्ट ज्या आहेत त्या आपल्याला काय करायच्या आहेत, इन डिटेल्समध्ये स्टडी करायच्या आहेत. तर आयडेंटिफिकेशन टेस्ट परफॉर्म करताना आपण सगळ्यात आधी कोणत्या टेस्ट परफॉर्म करणार आहोत, तर त्या म्हणजे ऑर्गॅनोलेप्टिक. सो ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट म्हणजे मीन्स व्हॉट, दीज आर द टेस्ट विच गिव्ह द इन्फॉर्मेशन रिगार्डिंग नेचर, ओडर अँड टेस्ट ऑफ द ड्रग. तर ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट म्हणजे काय, की ह्या अशा टेस्ट आहेत की ज्या कंपाऊंडच्या नेचरबद्दल, म्हणजे कंपाऊंड सॉलिड, लिक्विड की गॅसेस आहे याच्याबद्दल सांगतात, त्याचा ओडर, कोणत्या प्रकारचा ओडर आहे त्याला, आणि त्याची टेस्ट कशी आहे याच्याबद्दल ज्या टेस्ट आपल्याला माहिती देतात त्या म्हणजे आपल्या ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट. त्याच्यानंतर आपल्याला परफॉर्म करायची आहे ती म्हणजे सोल्युबिलिटी टेस्ट. ओके, द स्टेटमेंट ऑफ सोल्युबिलिटी आर इंडिकेटेड बाय द डिस्क्रिप्टिव्ह टर्म अँड इंटेंडेड टू बी अप्लाय ॲट 20 to 30 डिग्री सेल्सिअस. सो इथे काही त्यांनी सोल्युबिलिटी स्टेटमेंट दिलेली आहेत की 20 to 30 डिग्री सेल्सिअसला कंपाऊंड किती क्वांटिटीमध्ये सोल्युबल होतो. ओके, सो अप्रॉक्सिमेट इथं त्यांनी दिले डिस्क्रिप्शन टर्म, व्हेरी सोल्युबल, फ्रीली सोल्युबल, सोल्युबल, स्पॅरिंगली सोल्युबल, स्लाइटली सोल्युबल, व्हेरी स्लाइटली सोल्युबल, इनसोल्युबल और प्रॅक्टिकली इनसोल्युबल. देन हियर दे गिव्ह क्वांटिटी, द अप्रॉक्सिमेट सॉल्वंट इन मिलीलिटर पर ग्रॅम ऑफ द सोल्यूम. एका ग्रॅमला किती मिलीलिटर सॉल्वंट लागतंय त्याच्यानुसार आपण त्याची सोल्युबिलिटी चेक करतो. जर व्हेरी सोल्युबल असेल तर 1 मिलीलिटर मध्ये सुद्धा तो सबस्टन्स सोल्युबल होतो. जर आपला सबस्टन्स 1 to 10 मिलीलिटर मध्ये सोल्युबल होत असेल तर तो फ्रीली सोल्युबल असेल. जर सबस्टन्स जो आहे ते 10 to 30 मिलीलिटर मध्ये सोल्युबल होत असेल तर तो सोल्युबल आहे. देन सबस्टन्स जर 30 to 100 मिलीलिटर मध्ये सोल्युबल होत असेल तर तो स्पॅरिंगली सोल्युबल आहे. जर सबस्टन्स 100 to 1000 मिलीलिटर मध्ये सोल्युबल होत असेल तर तो स्लाइटली सोल्युबल आहे. जर सबस्टन्स 1000 to 10000 मिलीलिटर मध्ये सोल्युबल होत असेल तो व्हेरी स्लाइटली सोल्युबल आहे. आणि जर सबस्टन्स
10,000 पेक्षा जास्त मिलीलिटरमध्ये सोल्युबल होत असेल तर तो सबस्टन्स इनसोल्युबल किंवा प्रॅक्टिकली इनसोल्युबल आहे असं त्याला म्हटलं जातं. तर या चार्टच्या मदतीने आपण त्या सबस्टन्सची दिलेल्या सॅम्पलची किंवा आता जो सॅम्पल आहे ॲस्पिरिन त्याची सोल्युबिलिटी आपण काय करू शकतो, चेक करू शकतो. देन आयडेंटिफिकेशन टेस्ट. सो दीज आर टेस्ट व्हॅरी दॅट आर्टिकल बीन एक्झामाइन इन अकॉर्डन्स विथ द लेबल ऑन कंटेनर. सो या टेस्ट सॅम्पलनुसार व्हॅरी होत जातात. सो फेल्युअर ऑफ एन आर्टिकल taken from label container to meet the requirement of prescribed identification test indicate that article may be mislabeled, substituted. These tests are not necessary sufficient to establish the absolute proof of the identity. म्हणजे जर समजा एखादा कंटेनर दिलेला आहे आणि त्या कंटेनर वरती लिहिलंय की दिलेलं कंपाऊंड हे ॲस्पिरिन आहे, ॲसिटाइल सॅलिसिलिक ॲसिड आहे आणि तुम्ही त्यातलं कंपाऊंड घेतलं आणि इंडियन फार्माकोपियानुसार त्याच्या काही टेस्ट केल्या आणि त्या टेस्ट जर कंपाइल्स होत नसतील याचा अर्थ त्याच्यावरती लावलेलं लेबल हे चुकीचं आहे, आतमधलं कंपाऊंड कोणतं तरी वेगळं आहे आणि लेबल चुकीचं लावलंय. सो हा आपण आयडेंटिफाय करू शकतो. पण त्यांनी शेवटला काय सांगितलंय, इट इज नॉट सफिशियंट टू इस्टॅब्लिश द ॲब्सोल्यूट प्रूफ ऑफ द आयडेंटिटी. या आयडेंटिफिकेशन टेस्ट म्हणजे 100% आयडेंटिफाय केलेलं कंपाऊंड असं नाही हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. देन फार्मास्युटिकल कॅटेगरी. फार्मास्युटिकल कॅटेगरी म्हणजे काय की दिलेलं कंपाऊंड कोणत्या कॅटेगरीमध्ये येतं. सो फार्मास्युटिकल कॅटेगरी ऑफ ड्रग डील्स विथ इट्स फार्मास्युटिकल अँड मेडिसिनल युजेस लाईक फार्मास्युटिकल एड अँड ॲनाल्जेसिक. सो म्हणजे त्या कंपाऊंडचा मेडिसिन यूज काय केला जातो. ओके. Pharmaceutical category means what? We can determine the class of that compound according to their medicinal use and pharmaceutical use. That is called as the pharmaceutical category. Like aspirin is the analgesic and antipyretic because they are used against the reduce the pain and to reduce the or to lower the body temperature. Hence, the pharmaceutical category of aspirin is the analgesic and antipyretic. Okay. जसं आपण सिस्टमिक क्वालिटेटिव्ह अनालिसिस बघितलं होतं त्याच्यासाठी एक जनरल कन्सेप्ट स्ट्रक्चर होता आपल्याला, आपला एक फ्लो चार्ट होता की कशा प्रकारे आपण सिस्टमिक क्वालिटेटिव्ह अनालिसिस करताना आपल्याला स्टेप बाय स्टेप जायचं आहे. त्याच प्रकारे आयडेंटिफिकेशन टेस्ट करताना सुद्धा आपल्याला काही स्टेप्स आहेत की ज्या आपल्याला काय करायच्या आहेत, फॉलो करायच्या आहेत. ते म्हणजे आयडेंटिफिकेशन टेस्ट करताना आपल्याला पहिल्यांदा डिस्क्रिप्शन ऑफ द ड्रग व्यवस्थित स्टडी करून घ्यायचं आहे की त्याचे ओडर चेक करायचं आहे, त्याचा टेस्ट चेक करायचं आहे, त्याची कलर बघायचं आहे, त्याचं जे डिस्क्रिप्शन आहे कंटेनरवरचं लेबलवरचं त्याचा मेल्टिंग पॉईंट किती आहे, बॉइलिंग पॉईंट किती आहे, मॉइश्चर कंटेंट किती आहे, हे सगळे डिस्क्रिप्शन त्या कंपाऊंडचं आपल्याला व्यवस्थित स्टडी करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या सॉल्व्हंटमध्ये सोल्युबिलिटी इन डिफरंट सॉल्व्हंट वेगवेगळ्या सॉल्व्हंटमध्ये त्याची सोल्युबिलिटी चेक करायची. मग जर वॉटरमध्ये तो सोल्युबल असेल तर वॉटरमध्ये कसा सोल्युबल आहे, इझिली आहे का, व्हेरी सोल्युबल आहे ते आपण चेक करायचं आहे. त्याच्यानंतर बेन्झिन आहेत, इथर आहेत, अल्कोहोल आहेत, या सर्व सॉल्व्हंटमध्ये तो कशा प्रकारे सोल्युबल आहे आपण काय करायचं आहे, चेक करायचं आहे. देन वी मूव्ह टुवर्ड द आयडेंटिफिकेशन टेस्ट ॲज पर द IP. आणि त्याच्यानंतर इंडियन फार्माकोपियामध्ये ज्या आयडेंटिफिकेशन टेस्ट दिलेल्या आहेत त्या आयडेंटिफिकेशन टेस्ट त्या कंपाऊंडसोबत आपण काय करायचे आहेत, परफॉर्म करायचे आहेत. म्हणजे त्या आयडेंटिफिकेशन टेस्ट कंपाइल्स होत आहेत की नाही हे आपण काय करायचं आहे, त्याच्यासोबत चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. देन सॅम्पल कंपाइल्स और डज नॉट कंपाइल्स द टेस्ट ऑफ द IP. त्याच्यानंतर इंडियन फार्माकोपियानुसार केलेल्या आयडेंटिफिकेशन टेस्टचा रिझल्ट जो आहे तो आपण काय करायचा आहे, तर IP इंडियन फार्माकोपियामधल्या रिझल्ट सोबत आपण कम्पेअर करून बघायचा आहे. तो जर रिझल्ट आपला मॅच होत असेल तर अकॉर्डिंगली आपण कन्क्लुजन द्यायचं आहे की गिवन सॅम्पल कंपाइल्स द टेस्ट ॲज पर द IP. जर त्या रिझल्ट मॅच होत नसेल IP मधला आणि आपला तर आपण कन्क्लुजन द्यायचं द गिवन सॅम्पल डज नॉट कंपाइल द टेस्ट ॲज पर द इंडियन फार्माकोपिया. ओके. सो दिस इज द basic introduction to the identification test. Okay, so for the identification test of the aspirin we require certain apparatus like glassware like Thiel's tube to determine the melting point, test tube and capillary. We require certain chemicals like sodium hydroxide, ferric chloride solution, 95% alcohol, sulfuric acid, chloroform, and we require ether. So structural formula of the aspirin, so we have already studied this structural formula in theory also. So it possesses one benzene ring,
then it possesses C double bond OOH group, means COOH group, this is the acidic group. Then it that possesses acetoxy group, that is OC double bond OCH3, that is CH3 COO group, that is acetoxy group. So this is the general structure. You can draw this structure in your journal. हे स्ट्रक्चर तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ॲक्च्युअल आयडेंटिफिकेशन टेस्टकडे आपण मूव्ह करणार आहोत, की जो ऑब्झर्वेशन चार्ट आहे आपला त्याच्यामध्ये आपण त्या आयडेंटिफिकेशन टेस्ट ज्या आहेत त्या परफॉर्म करणार आहोत. त्याच्यामधली सगळ्यात पहिली आधी आपण परफॉर्म करणार आहोत ती म्हणजे त्याची ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट. सो नेचर ऑफ द टेस्ट, सो ॲसिटाइल सॅलिसिलिकचं नेचर आहे सॉलिड, IP मध्ये सुद्धा सॉलिडच सांगितलं आहे. सो ती टेस्ट कंपाईल झालेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते कलर दिलेल्या सॅम्पलचा व्हाईट आहे, IP मध्ये सुद्धा व्हाईट आहे, तो टेस्ट कंपाईल्स. ओडरलेस, IP मध्ये सुद्धा ओडरलेस सांगितलं आहे, सो टेस्ट इज कंपाईल्स. त्याच्यानंतर सोल्युबिलिटी टेस्ट, वॉटरमध्ये सोल्युबिलिटी स्पॅरिंगली सोल्युबल मिळाला, कंपाईल्स आहे. अल्कोहोलमध्ये फ्रीली सोल्युबल, कंपाईल्स टेस्ट. क्लोरोफॉर्ममध्ये तो सोल्युबल आहे, IP मध्ये सुद्धा सोल्युबल सांगितलं आहे. इथरमध्ये सुद्धा सोल्युबल आहे, IP मध्ये सुद्धा सोल्युबल सांगितलं आहे. सो या दोन्ही टेस्ट ज्या आहेत त्या काय झालेल्या आहेत, कंपाईल झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला आयडेंटिफिकेशन टेस्ट परफॉर्म करायचे आहेत. ते म्हणजे 3 आयडेंटिफिकेशन टेस्ट त्या ठिकाणी आपल्याला परफॉर्म करायच्या आहेत, ठीक आहे. त्यातली टेस्ट ए कोणती आहे, इथे वरती तिचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. टेक अ कंपाऊंड, बॉईल अबाउट 0.5 ग्रॅम ऑफ द ड्रग विथ 10 ml sodium hydroxide for 3 minutes. Cool. Add 10 ml dilute sulfuric acid. A white crystalline precipitate is produced. It has odor of acidic acid. Then filter. Dissolve the precipitate in 2 ml of water. Add ferric chloride solution. Deep violet color is produced. म्हणजे काय करायचं, आपण सगळ्यात आधी 0.5 ग्रॅम कंपाऊंड घ्यायचं आहे आणि त्याला 10 ml सोडियम हायड्रॉक्साईड सोल्युशनमध्ये डिझॉल्व करायचं आहे आणि 3 मिनिटासाठी बॉईल करायचं आहे. आणि बॉईल केल्यानंतर कूल करायचं आणि त्याच्यामध्ये 10 ml डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड H2SO4 ॲड करायचं. त्यावेळी आपल्याला व्हाईट कलरचा प्रिसिपिटेट मिळेल. आणि त्या प्रिसिपिटेटला ॲसिटिक ॲसिडचा, म्हणजे आपल्या घरामध्ये जे विनेगर असतं त्या प्रकारचा ओडर येईल. ते आल्यानंतर ते सोल्युशन जे आहे ते फिल्टर करायचं आणि वरती जी PPT मिळेल, प्रिसिपिटेट मिळेल, तो आपण घ्यायचा आणि तो प्रिसिपिटेट 2 ml वॉटरमध्ये डिझॉल्व करायचा आहे आणि त्याच्यात नंतर फेरिक क्लोराईड सोल्युशन ॲड करायचं. त्यावेळी आपल्याला डीप व्हायलेट कलर मिळेल. सो ही जी टेस्ट ए परफॉर्म केली त्यावेळी आपल्याला डीप व्हायलेट कलर, सगळ्यात आधी पहिल्यांदा व्हाईट प्रिसिपिटेट मिळाला आणि सो व्हाईट प्रिसिपिटेट अँड डीप व्हायलेट कलर ऑब्टेन. सो टेस्ट इज कंपाइल्स. देन टेस्ट बी काय सांगितले, टू फिल्ट्रेट ऑब्टेन इन टेस्ट ए ॲड 3 ml अल्कोहोल अँड 3 ml सल्फ्युरिक ॲसिड, वॉर्म इथ, ओडर ऑफ इथाइल ॲसिटेट इज प्रेसिपिटेट. म्हणजे काय करायचं आहे की वरच्या ह्या टेस्ट ए मधला जो फिल्ट्रेट, म्हणजे आपण मगाशी वरचा PPT घेतली, आता खाली जे लिक्विड उरलेलं आहे ते घ्यायचंय, त्याच्यामध्ये 3 ml अल्कोहोल ॲड करायचे आणि 3 ml सल्फ्युरिक ॲसिड ॲड करायचं आणि त्याला थोडंसं वॉर्म करायचं, बॉईल नाही करायचं, वॉर्म करायचं. आणि त्यावेळी वॉर्म केल्यानंतर आपल्याला इथाइल ॲसिडेटचा स्मेल हा स्वीट असतो, तो स्वीट इथाइल ॲसिडेटचा स्मेल आपल्याला येईल. सो ही टेस्ट परफॉर्म केली त्यावेळी आपल्याला काय मिळालं, ओडर ऑफ इथाइल acetate. So test is compiles. Then third test is determination of melting point. So melting point of drug should be 142 degree Celsius. So melting point ज्या वेळेला घेतला तेव्हा तो 142 degree Celsius होता. सो टेस्ट ती काय झालेली आहे, कंपाईल झालेली आहे. म्हणजे इथे या ठिकाणी आपल्या ॲस्पिरिनच्या ऑलमोस्ट ज्या सगळ्या टेस्ट आहेत त्या काय झालेल्या आहेत, कंपाईल झालेल्या आहेत. सो आपण रिझल्ट कसा देणार आहोत, the given sample of aspirin compiles test A, B and C. ओके, अँड डज नॉट कंपाइल्स द टेस्ट डॅश येणार आहे इथे. सो इथे तुम्ही ABC लिहायचं आहे आणि इथे येणार आहे डॅश. ओके, सो हा होता ॲस्पिरिनचा. ओके, देन नेक्स्ट सॅम्पल एक्सपेरिमेंट नंबर 15 जो आहे त्याचं आपलं सॅम्पल आहे ते पॅरासिटामॉल आहे. सो त्याचं डिस्क्रिप्शन जे आहे ते ऑलरेडी आता तुम्हाला आयडेंटिफिकेशन टेस्टचं डिस्क्रिप्शन मी तुम्हाला सांगितलं आहे की ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट म्हणजे काय, सोल्युबिलिटी सुद्धा तुम्हाला मी डिस्क्राईब केलेली आहे. फार्मास्युटिकल कॅटेगरी म्हणजे काय ते सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे. जी ॲस्पिरिनची फार्मास्युटिकल कॅटेगरी आहे, सिमिलर फार्मास्युटिकल कॅटेगरी पॅरासिटामॉलची सुद्धा आहे, अँटीपायरेटिक अँड ॲनाल्जेसिक. हा चार्ट सुद्धा आपण डिस्क्राईब केलेला आहे की कसं टेस्ट स्टेप बाय स्टेप आपल्याला जायचं आहे. सो डिरेक्टली आपण मूव्ह करणार आहोत तो ग्लासवेअर सिमिलर आहेत. आपल्याला काय लागणार आहे, टेस्ट ट्यूब, थायल्स ट्यूब आणि कॅपिलरी. केमिकल्स, इथे या ठिकाणी केमिकल्स थोडी डिफरन्स आहेत, ती म्हणजे आपली अल्कोहोल लागेल, ॲसिटोन, सोडियम हायड्रॉक्साईड, इथर, फेरिक क्लोराईड सोल्युशन, हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि पोटॅशियम डायक्रोमेट. देन यू नीड टू ड्रॉ द स्ट्रक्चर ऑफ पॅरासिटामॉल. इट इज कॉल्ड एज द पॅराहायड्रॉक्सी ॲसिटानिलाइड. केमिकल नेम काय आहे पॅरासिटामॉलचं, पॅराहायड्रॉक्सी ॲसिटानिलाइड. सो पॅरासिटामॉलचं स्ट्रक्चर
बेन्झिन रिंग, त्याला फर्स्ट पोझिशनला हायड्रॉक्सी ग्रुप आणि खाली ॲसिटॉक्सी ग्रुप NH3 डबल बॉन्ड O CH3. ओके, सो डिरेक्टली आपण आता आयडेंटिफिकेशन टेस्टवर जाणार आहोत कंपाऊंडच्या, की कोणत्या कोणत्या आयडेंटिफिकेशन टेस्ट परफॉर्म करायच्या आहेत. सगळ्यात आधी ऑर्गॅनोलेप्टिक टेस्ट. सो नेचर कसं आहे त्याचं, क्रिस्टलाइन सॉलिड, कलर कोणता आहे व्हाईट कलर, ओडरलेस आहे पॅरासिटामॉल, अँड टेस्ट ती बिटर आहे. या सगळ्या टेस्ट IP नुसार काय झालेल्या आहेत, कंपाईल झालेल्या आहेत. क्रिस्टलाइन, व्हाईट, ओडरलेस आणि बिटर. ओके, देन सोल्युबिलिटी. वॉटरमध्ये पॅरासिटामॉल स्पॅरिंगली सोल्युबल आहे, अल्कोहोलमध्ये फ्रीली सोल्युबल आहे, ॲसिटोनमध्ये सुद्धा फ्रीली सोल्युबल आहे, आणि सोल्युशन ऑफ अल्कली हायड्रॉक्साईड म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये तो फ्रीली सोल्युबल आहे, आणि इथरमध्ये मात्र तो इनसोल्युबल आहे. सो हे जे सगळे ऑब्झर्वेशन आपल्याला मिळाले आहेत, ती ऑब्झर्वेशन आपली इंडियन फार्माकोपियासोबत मॅच झालेत. याचा अर्थ आपल्या सगळ्या टेस्ट या कंपाईल झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आयडेंटिफिकेशन टेस्ट A, B अँड C. तर टेस्ट A कोणती आहे, डिझॉल्व 0.1 ग्रॅम ऑफ द सॅम्पल इन 10 ml वॉटर अँड ॲड 0.1 ml फेरिक क्लोराईड सोल्युशन, अ व्हायलेट कलर इज डेव्हलप. म्हणजे 0.1 ग्रॅम आपलं पॅरासिटामॉल घ्यायचं आहे, त्याला 10 ml वॉटर मध्ये डिझॉल्व करायचं आहे, आणि त्याच्यानंतर 0.1 ml फेरिक क्लोराईड सोल्युशन टाकायचं आहे. त्यावेळी आपल्याला व्हायलेट कलर मिळाला पाहिजे, तर आपली टेस्ट कंपाईल्स होईल. देन टेस्ट B कोणती आहे, तर बॉईल 0.1 ग्रॅम इन 0.1 ml हायड्रोक्लोरिक ॲसिड फॉर 3 minutes, ॲड 10 ml वॉटर, cool it, no precipitate is produced. Add 0.05 ml 0.0167 molar potassium dichromate, violet color is developed which does not turn on red. ओके, डिस्टिंक्शन फ्रॉम फिनासिटीन. ओके, इथे काय सांगितलं त्याने की पॅरासिटामॉल घ्यायचं आहे 0.1 ग्रॅम, त्याला 1 ml हायड्रोक्लोरिक ॲसिडमध्ये ॲड करायचं आहे, बॉईल करायचं आहे 3 मिनिटासाठी, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 10 ml वॉटर टाकून कूल करायचं आहे. त्यावेळी आपल्याला कोणताही प्रिसिपिटेट किंवा कलर मिळणार नाही. त्याच्यानंतर 0.05 ml म्हणजे अप्रॉक्सिमेटली 1 to 2 ड्रॉप पोटॅशियम डायक्रोमेट टाकायचं आहे. त्यावेळी आपल्याला व्हायलेट कलर मिळेल. तो व्हायलेट कलर ती टेस्ट ट्यूब थोड्या वेळासाठी 2 ते 3 मिनिटासाठी ठेवल्यानंतर रेड कलरमध्ये कन्वर्ट झाला नाही पाहिजे. जर रेड कलरमध्ये कन्वर्ट झाला तर दिलेलं कंपाऊंड फिनासिटीन असतं, आणि रेड कलरमध्ये कन्वर्ट झाला नाही तर आपलं कंपाऊंड हे काय आहे, पॅरासिटामॉल आहे. So violet color is produced, so test is compiled. Then third test is the determination of the melting point. So compound is melt in between 168 to 172 degree Celsius. Okay, so melting point ज्यावेळी घेतला त्यावेळी कंपाऊंड किती टेम्परेचरला मेल्ट झालंय, तर 168 ला. सो सगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या आपल्या IP नुसार काय झालेल्या आहेत, कंपाईल झालेल्या आहेत. सो रिझल्टमध्ये आपण लिहू शकतो, तर गिवन सॅम्पल ऑफ पॅरासिटामॉल कंपाइल्स द टेस्ट A, B and C. Okay, so all tests are should be compiled. The next sample, experiment number 16. Let's see what is the sample. It is the ascorbic acid, that is our vitamin C. Okay, so all description are same for the all the experiment. So we directly move toward the identification test. First of all we move toward the structural formula. So this is the structural formula of the ascorbic acid. It contains 5 member ring. This is the double bond OH oxazolidine ion ring. Then it contain 2 hydroxyl group, then CHOH and OH. Okay, so this is the structural formula for the ascorbic acid. Journal मध्ये तुम्ही लिहून घ्यायचं आहे. So let's see the identification test for the ascorbic acid. What are the identification test? First one is the organoleptic test, that is nature, color, odor and taste. So nature, by mistake here written is the colorless, but you can write down nature is the solid. Then color, it is the colorless, odor is the odorless, and taste is the bitter taste. Okay, so all tests are the compiles as per the IP. So nature is the solid, color is colorless, odor is odorless, and taste is the bitter one. Okay, then solubility. So in water it is freely soluble, while in alcohol it is sparingly soluble, in chloroform it is insoluble, in ether it is insoluble, and in benzene also it is insoluble. So all test, all observation match with the IP, so all tests are the compiled. In the identification test, test B, C and D, they have given test B, C and D. So this test for the ascorbic acid, okay, we are going to see the test for the ascorbic acid. Just a bit. Test for ascorbic acid, just a bit. So this test for ascorbic acid are these tests are basically given on the basis of
आयडेंटिफिकेशन टेस्टसाठी त्यांनी इंडियन फार्माकोपिया रेफर करायला सांगितलं. सो टेस्ट बी ही काय होती, द ॲडिशन ऑफ द पोटॅशियम परमॅग्नेट सोल्युशन. इफ वी ॲडेड पोटॅशियम परमॅग्नेट सोल्युशन अँड इफ द सोल्युशन इज डिकलराइज देन द टेस्ट इज कंपाइल्स. ओके, तर या ठिकाणी आपण सॅम्पलमध्ये पोटॅशियम परमॅग्नेट ॲड केल्यानंतर सोल्युशन डिकलराइज झालं होतं. सो टेस्ट ही काय झाली होती, कंपाईल झाली होती. देन टेस्ट सी काय होती, तर सोल्युशन घ्यायचं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला हायड्रोक्लोरिक ॲसिड ॲड करायचं होतं आणि त्याच्यानंतर 10 ml वॉटर टाकून बॉईल करायचं होतं, त्याला कूल करायचं होतं आणि मग त्याच्यामध्ये फेरिक क्लोराईडचं सोल्युशन ॲड करायचं होतं. त्यावेळी येलो कलर जो असतो तो व्हाईट कलरमध्ये कन्वर्ट होतो, त्याला म्हटलं जातं. तो जर येलो कलर व्हायलेट कलरमध्ये कन्वर्ट झाला तर आपली टेस्ट काय झाली, कंपाईल झाली. देन टेस्ट डी कलर अगेन आपण काय करायचं होतं, टेस्ट बी मध्ये सॅम्पल घ्यायचं होतं, त्याच्यामध्ये पोटॅशियम परमॅग्नेट टाकायचं होतं. डिकलरायझेशन झालं की डिकलरायझेशन झाल्यानंतर सल्फ्युरिक ॲसिड ॲड करायचं होतं आणि सल्फ्युरिक ॲसिड ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये प्रिसिपिटेट फॉर्म झाला असता तर ती आपली टेस्ट काय झाली असती, कंपाईल झाली होती. सो या सगळ्या टेस्ट कंपाईल झालेल्या आहेत, म्हणून आपण रिझल्टमध्ये लिहू शकतो, द गिवन सॅम्पल ऑफ द पॅरासिटामॉल कंपाइल्स द ऑल टेस्ट, that is A, B and C, and this pharmaceutical category of this ascorbic acid is the vitamin. It is anti-scorbutic, scorbutic ड्रगच्या अगेन्स्ट आपण ॲड करतो. अँड फार्मास्युटिकल एड विटॅमिन सी इज बेसिकली यूज ॲज अ अँटीऑक्सिडंट. ओके, त्याचे क्वेश्चन आन्सर पार्ट आपण लगेच ह्याच्यानंतर बघणारच आहोत, एक क्लास 17वा एक्सपेरिमेंट झाला की. देन एक्सपेरिमेंट नंबर 17, सॅम्पल इज अ सल्फामिथॉक्साझोल. द कॅटेगरी इज ॲक्च्युअली अँटीबायोटिक्स. ओके, सो सल्फामिथॉक्साझोल, लेट्स सी द identification test. Before that we see the structure of this sulfamethoxazole. So it contain benzene ring, amino group, sulfamethoxy group, and this is the 5-member ring with methyl group. So you can draw this structure in your journal, that is sulfamethoxazole. Okay, so what are the identification test? So there are 2 identification tests, but before that there is a organoleptic test. Nature of this sulfamethoxazole is the solid, so it compiles the test. Color is the white and odor is odorless. So observation match with the IP, so test are the compiles. Then solubility, in acetone this sulfamethoxazole is freely soluble, in alcohol freely soluble, in chloroform slightly soluble, in ether slightly soluble, in water it is insoluble, while in sodium hydroxide it is soluble. So all tests are matches, so it's compiles. Okay, then identification test A and B. What is test A? 5 mg compound in 10 ml 1 molar hydrochloric acid dilute to 1 ml to 10 ml with water. The resulting solution without further acidification is tested for presence of primary aromatic amine. To above solution add 0.2 ml sodium nitrate solution. After 2 minutes add 1 ml of 1 ml beta naphthol, and intense orange red color is produced, which usually the precipitate of the same color. म्हणजे काय करायचं आहे, 5 मिलीग्रॅम कंपाऊंड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 10 ml 1 मोलार हायड्रोक्लोरिक ॲसिड टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 10 ml वॉटर ॲड करायचं आहे. ओके, डायल्यूट करायचं आहे त्याला, म्हणजे त्याचा pH हा बेसिक झाला पाहिजे. देन जे काही सोल्युशन आपल्याला मिळालंय ते प्रायमरी ॲरोमॅटिक अमाईनच्या टेस्टिंगसाठी आपण वापरणार आहोत. त्याच्यासाठी आपण 0.2 ml त्याच्यामध्ये सोडियम नायट्रेट सोल्युशन ॲड करणार आहोत, 2 मिनिटं वेट करणार आहोत आणि त्याच्यानंतर या सोल्युशनमध्ये आपण 1 ml बीटा नॅप्थॉल सोल्युशन ॲड करणार आहोत. आणि 1 ml बीटा नॅप्थॉल सोल्युशन ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये ऑरेंज रेड कलर काय होईल, प्रोड्यूस होईल. तो ऑरेंज रेड कलर प्रोड्यूस झाला तर आपली टेस्ट कंपाईल झाली असं आपण म्हणू शकतो. ओके, देन सेकंड, डिटर्मिनेशन ऑफ मेल्टिंग पॉईंट. मेल्टिंग पॉईंट शुड बी 169 to 172 या रेंजमध्ये आला पाहिजे. सो आपला मेल्टिंग पॉईंट 170 आला होता. सो ती टेस्ट काय झालेली आहे, कंपाईल झालेली आहे. सो आपण रिझल्टमध्ये काय लिहू शकतो, द गिवन सॅम्पल ऑफ सल्फामिथॉक्साझोल कंपाईल टेस्ट बोथ ए अँड
बी. सो फार्मास्युटिकल कॅटेगरी आत्ताच सांगितलं कोणती कॅटेगरी आहे त्याची, अँटीबायोटिक्स आहे. सो कॅटेगरी इज द अँटीबॅक्टेरियल. सो इथे आपले 4 एक्सपेरिमेंट आयडेंटिफिकेशन टेस्टचे आपण कंप्लीट केले गेलेले आहेत. 4 सॅम्पल, एक्सपेरिमेंट नंबर 14 ॲस्पिरिन, एक्सपेरिमेंट नंबर 15 पॅरासिटामॉल, एक्सपेरिमेंट नंबर 16 ॲस्कॉर्बिक ॲसिड अँड एक्सपेरिमेंट नंबर 17 सल्फामेथॉक्साझोल. आता आपण त्याचे क्वेश्चन आन्सर पार्ट स्टेप बाय स्टेप प्रत्येक एक्सपेरिमेंटचा बघणार आहोत. सो सगळ्यात आधी एक्सपेरिमेंट नंबर 14. Okay, so let's see the question answer on experiment number 14, that is sample acetyl salicylic acid or aspirin. So first question is, what is effect on aspirin when it is stored in moist atmosphere? जर त्याला मॉइश्चर कंटेनिंग ॲटमॉस्फिअर मध्ये स्टोअर केलं तर त्याच्यावरती काय परिणाम होतो? सो दिस ॲस्पिरिन इज स्टेबल इन एअर बट रेडिली हायड्रोलाइज टू ॲसिटेट अँड सॅलिसिलेट वेन एक्सपोज टू मॉइस्ट एअर. ॲस्पिरिन हे नॉर्मल एअरमध्ये स्टेबल आहे, पण जेव्हा मॉइश्चरच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं तेव्हा त्याचं हायड्रोलायसिस होतं, म्हणजे ब्रेकडाऊन होतं. कशामध्ये? तर ॲसिटेट आणि सॅलिसिलेट या 2 सेपरेट कंपाऊंडमध्ये ब्रेकडाऊन होतं. इट विल बी देन एक्सक्लुडेड स्ट्रॉंग विनेगार लाईक ओडर, आणि त्याच्यामुळे त्याच्यामधून विनेगार सारखा काय होतो? ओडर होतो. त्याच्यामुळे त्याला मॉइस्ट ॲटमॉस्फिअरमध्ये स्टोअर करू नये. देन राईट अ केमिकल नेम ऑफ ॲस्पिरिन. ॲस्पिरिनचा आयुपॅक नेम काय आहे? इट इज द ॲसिटाइल सॅलिसिलिक ॲसिड. वी ऑल नो दॅट इज इन थेरी पार्ट वी हॅव कवर द ॲस्पिरिन केमिकल नेम इज ॲसिटाइल सॅलिसिलिक ॲसिड. देन राईट अ फंक्शनल ग्रुप प्रेझेंट इन ॲस्पिरिन. ॲस्पिरिनमध्ये कोणता फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असतो? तर ॲस्पिरिनमध्ये 2 फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असतात. एक त्याचं केमिकल नाव दाखवते ॲसिटाइल सॅलिसिलिक ॲसिड, म्हणजे त्याच्यामध्ये एक ॲसिड ग्रुप म्हणजे कार्बोक्सिलिक ॲसिड ग्रुप प्रेझेंट असणार, आणि दुसरा ग्रुप प्रेझेंट असतो तो म्हणजे इस्टर ग्रुप. सो फंक्शनल ग्रुप प्रेझेंट इन ॲस्पिरिन इज द कार्बोक्सिलिक ॲसिड अँड इस्टर ग्रुप. देन लिस्ट द टू युजेस ऑफ द ॲस्पिरिन. ॲस्पिरिनचे 2 युजेस सांगायचे आहेत कोणतीही. सो इट इज यूज टू रिड्यूस फिवर अँड रिलीव्ह माइल्ड टू मॉडरेट पेन. तो ॲनाल्जेसिक आणि अँटीपायरेटिक आहे. सो ताप म्हणजे फिवरमध्ये टेम्परेचर लोअर करण्यासाठी आणि जर एखादं पेनिंग होत असेल तर ते कमी करण्यासाठी वापरतो. इट मे बी ऑल्सो यूज टू रिड्यूस पेन अँड स्वेलिंग इन कंडिशन सच ॲज आर्थरायटिस. ज्यावेळी संधिवात होतो त्यावेळी त्याच्यामध्ये स्वेलिंग, आलेली सूज आणि ते पेनिंग, दुखणं कमी करण्यासाठी आपण ॲस्पिरिन वापरू शकतो. देन लिस्ट एनी ब्रँड नेम्स ऑफ द ॲस्पिरिन. तुम्हाला माहीत असलेले कोणतेही ब्रँड नेम्स तुम्ही लिहू शकता. मी इथे मोस्ट ऑफ दी फॅमिलियर ब्रँड नेम्स लिहिले. इकोस्प्रिन आपल्याला माहिती आहे की ज्याच्यामध्ये ॲस्पिरिन असतं. ॲनासिन गोळी ॲस्पिरिन असतं, आणि डिस्प्रिन पाण्यात विरघळणारी दर्द का तुरंत ती ॲडव्हर्टाईजवाली डिस्प्रिन, त्याच्यामध्ये सुद्धा ॲस्पिरिन असतं. देन व्हॉट आर द डोसेज फॉर्म ऑफ द ॲस्पिरिन. कोणकोणत्या फॉर्ममध्ये ॲस्पिरिन अवेलेबल असतो? तर 2 फॉर्ममध्ये ॲस्पिरिन अवेलेबल आहे. एक म्हणजे टॅबलेट्स आणि दुसरा म्हणजे सोल्युशन. सो टॅबलेट्स अँड सोल्युशन. ओके. देन नेक्स्ट, व्हॉट इज द डोस ऑफ ॲस्पिरिन. ॲस्पिरिनचे जे डोस आहेत ते कोणकोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल असतात? तर ॲस्पिरिन 81 mg 81 mg असतो, 162 mg, 325 mg अँड 650 mg. सो 81, 162, 325 आणि 750 मिलीग्रॅम असे त्या ॲस्पिरिनचे डोसेस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. देन व्हॉट इज द मेकॅनिझम ॲक्शन ऑफ ॲस्पिरिन. कशा प्रकारे ॲस्पिरिन ॲक्ट होतो? तर ॲस्पिरिन इनिबिट एन्झाईम कॉक्स सायक्लोऑक्सिजनेज. आपण हे थेरीमध्ये सुद्धा बघितले आहे. सो ॲस्पिरिन इनिबिट द ॲक्टिव्हिटी ऑफ द सायक्लोऑक्सिजनेज विच लीड टू द फॉर्मेशन ऑफ प्रोस्टाग्लॅन्डिन दॅट कॉजेस इन्फ्लामेशन, स्वेलिंग, पेन अँड फिवर. बॉडीमध्ये स्वेलिंग म्हणा, पेनिंग म्हणा, इन्फ्लामेशन म्हणा, फिवर म्हणा, काय येतो की ज्यावेळी बॉडीमध्ये प्रोस्टाग्लॅन्डिन सिंथेसाइज होतं. आणि प्रोस्टाग्लॅन्डिन कोण सिंथेसाइज करतं? तर कॉक्स एन्झाईम, सायक्लोऑक्सिजनेज एन्झाईम. सो ॲस्पिरिन काय करतं? या सायक्लोऑक्सिजनेज एन्झाईमलाच काय करून टाकतं? इनिबिट करून टाकतं, आणि त्याच्यामुळे इन्फ्लामेशन, स्वेलिंग, फिवर, पेनिंग काय होतं? कमी होतं. ओके. देन लिस्ट 2 ऑफिशियल प्रिपरेशन ऑफ द ॲस्पिरिन. मार्केटमध्ये ऑफिशियल प्रिपरेशन सांगा. तर ॲस्पिरिन टॅबलेट अँड ॲस्पिरिन एंटॅरिक कोटेड टॅबलेट अशी 2 त्याची काय आहेत? ॲस्पिरिनची मार्केटेड प्रिपरेशन आहेत. त्याच्यानंतर लिस्ट 4 कंपनीज मॅन्युफॅक्चरिंग ॲस्पिरिन ॲज अ बल्क ड्रग. ॲस्पिरिन सिंथेसाइज म्हणजे अशा 4 कंपन्या सांगा की ज्यांच्यामध्ये पर्टिक्युलरली फक्त आणि फक्त ॲस्पिरिनच सिंथेसाइज केलं जातं. तर त्या आहेत म्हणजे क्रेडो लाईफ सायन्स, GPT फार्मास्युटिकल, मेट्रोक्वेम API Private Limited and Hoventa Pharma. So these are the 4 companies which bulkly produce aspirin. Okay, so these are the question answer on the experiment number 14. Then experiment number 15, that is our sample paracetamol. Okay, so give the chemical name of the paracetamol. आपण थेरी मध्ये सुद्धा स्टडी केलंय स्ट्रक्चर आणि केमिकल नेम सुद्धा पॅरासिटामॉलचं. त्याचे 2 ते 3 केमिकल नेम्स आहेत, तुम्ही कोणतेही एक लिहिलं तरी चालेल. सो केमिकल नेम ऑफ पॅरासिटामॉल आर N-acetyl para-aminophenol or acetaminophen,
और N 4 हायड्रॉक्सीफिनाइल ॲसिटामाइड. हे त्याचे IUPAC नेम आहे, केमिकल नेम आहे. दे नेम द फंक्शनल ग्रुप प्रेझेंट इन द ड्रगमध्ये प्रेझेंट असणारा फंक्शनल ग्रुप सांगा पॅरासिटामॉलमध्ये. तर याच्यामध्ये एक म्हणजे OH असतो, हायड्रॉक्सी ग्रुप प्रेझेंट असतो, त्यानंतर अमाइड ग्रुप प्रेझेंट आहे आणि ॲरोमॅटिक ग्रुप म्हणजे बेन्झिन रिंग त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे. सो टोटल तसे 3 फंक्शनल ग्रुप त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात, हायड्रॉक्सिल ग्रुप, अमाइड ग्रुप आणि ॲरोमॅटिक रिंग दॅट इज बेन्झिन रिंग. देन विथ रेफरन्स टू IP स्टेटेड दॅट मिनिंग ऑफ फ्रीली सोल्युबल ऑर स्पॅरिंगली सोल्युबल. म्हणजे यांनी इथं काय विचारलंय, फ्रीली सोल्युबल म्हणजे काय आणि स्पॅरिंगली सोल्युबल म्हणजे काय. मगाशी आपण इंट्रोडक्शनमध्ये चार्ट बघितला की किती लिटरमध्ये सोल्युबल असल्यावर कोणता इन्फरन्स असतो. तर फ्रीली सोल्युबल म्हणजे काय, इफ 1 ग्रॅम ऑफ मटेरियल require 1 to 10 ml of solute to dissolve, then it is called as the freely soluble. freely soluble म्हणजे काय, 1 ग्रॅम सबस्टन्स जर 1 ते 10 ml एवढ्या सोल्यूटमध्ये जर सॉल्व्हंटमध्ये डिझॉल्व्ह झाला तर त्याला फ्रीली सोल्युबल म्हणतात. देन स्पॅरिंगली म्हणजे काय, इफ 1 ग्रॅम रिक्वायर 30 to 100 ml, जर 1 ग्रॅमसाठी 30 to 100 ml सॉल्व्हंट लागत असेल तर त्याला स्पॅरिंगली सोल्युबल असं म्हणतात. देन गिव्ह द केमिकल टेस्ट विच डिफरन्शिएट बिटवीन पॅरासिटामॉल अँड फिनायसिटिन्स. आताच मी तुम्हाला जी केमिकल टेस्ट सांगितली की 0.1 ग्रॅम सॅम्पल बॉइल्स इन 1 ml हायड्रोक्लोरिक ॲसिड फॉर 3 minutes, ॲड 10 ml वॉटर, cool, no precipitate form, then add 0.05 ml potassium chromate, violet color is produced which does not turns red. ओके, म्हणजे सॅम्पल घेतलं, त्याला हायड्रोक्लोरिक ॲसिडमध्ये बॉईल केलं, वॉटर टाकलं, प्रिसिपिटेट आला नाही, पोटॅशियम डायक्रोमेट टाकलं, व्हायलेट कलरचा प्रिसिपिटेट आला. ती टेस्ट ट्यूब थोड्या वेळासाठी तशीच ठेवली, जर ती रेड कलरमध्ये कन्वर्ट झाली नाही तर दिलेलं सॅम्पल हे आपलं काय झालं, पॅरासिटामॉल झालं. पण समजा थोड्या वेळानंतर जर ती रेड कलरमध्ये कन्वर्ट झाली तर दिलेलं सॅम्पल हे फिनायसिटिन झालं. सो या टेस्टद्वारे आपण पॅरासिटामॉल आणि फिनायसिटिन या दोघांमधलं डिफरन्शिएशन करू शकतो. देन व्हॉट आर द कंपोनंट ऑफ द सोल्युशन. सिम्पल आहे, अगदी 5वी पासून आपण शिकलेलो आहे. सोल्युशन मीन्स व्हॉट, वेन सोल्यूट अँड सॉल्व्हंट इज ॲडेड द सोल्युशन इज मेड. म्हणजे सोल्युशनचे कंपोनंट कोणते, सॉल्व्हंट आणि सोल्यूट. देन स्टेट द मिनिंग ऑफ ॲनाल्जेसिक. ॲनाल्जेसिकची डेफिनेशन काय, थेरीमध्ये बघितलं. ॲनाल्जेसिक मीन्स व्हॉट, विच रिलीव्ह द पेन विदाऊट लॉस ऑफ कॉन्शियसनेस. म्हणजे त्या पेशंटचा कॉन्शियसनेस, बॉडीची जागरूकता न घालवता ते पेनिंग जे आहे ते कमी करतं. सो ॲनाल्जेसिक मीन्स व्हॉट, इट इज अ क्लास ऑफ ड्रग दॅट डिझाईन टू रिलीव्हर द पेन विदाऊट कॉझिंग लॉस ऑफ consciousness. Then state the meaning of antipyretic. So antipyretic means what, substance which reduce fever or substance which lower the elevated body temperature. जे बॉडीचं वाढलेलं तापमान नॉर्मल लेवलला आणून ठेवतात त्यांना अँटीपायरेटिक म्हणतात. सो अँटीपायरेटिक इज एन अ सबस्टन्स दॅट रिड्युसेस द fever. Then what is the importance of identification test. आयडेंटिफिकेशन टेस्टचं महत्त्व काय आहे, लो प्रॉबॅबिलिटी ऑफ द गेसिंग आन्सर, इझी टू कन्स्ट्रक्ट, टेस्ट द लोवेस्ट लेवल ऑफ कॉन्जिगेटिव्ह टॅक्सोनॉमी. सो इझिली करू शकतो, इझिली कंपाऊंड आयडेंटिफाय करू शकतो, जास्त कमी वेळ लागतो आणि कमी खर्चात सुद्धा ते होऊन जातं. या त्याच्या काही इम्पॉर्टन्स आहेत. कॅन यू यूज ड्रग इन मेडिसिनल फॉर्म्युलेशन इफ इट इज नॉट कंप्लाइंग आयडेंटिफिकेशन टेस्ट ॲज पर IP अँड वाय. म्हणजे जर तुम्ही आयडेंटिफिकेशन टेस्ट करताय एखाद्या कंपाऊंडची, ती जर IP नुसार कंप्लाय झाली नाही तर तुम्ही तो ड्रग तुमच्या मेडिकल फॉर्म्युलेशनमध्ये किंवा औषधं बनवण्यासाठी तो ड्रग तुम्ही वापरू शकता का. द आन्सर इज नो, नाही वापरू शकत आपण. का, बिकॉज इट प्रोड्यूस हार्मफुल साईड इफेक्ट विच इज डेंजरस वन अँड लाईफ थ्रेटनिंग. कारण त्याच्यामुळं निर्माण होणारे साईड इफेक्ट हे डेंजरस आहेत आणि लाईफ थ्रेटनिंग आहेत. एखाद्या पेशंटची त्याच्यामुळं डेथसुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळं असे कोणत्याही प्रकारचा ड्रग आपण ड्रग फॉर्म्युलेशनमध्ये वापरू शकत नाही. ओके, सो दीज आर द क्वेश्चन आन्सर ऑन एक्सपेरिमेंट नंबर 9 स्टील रिमेनिंग, सॉरी. सो नेक्स्ट इज द लिस्ट 2 मार्केटेड प्रिपरेशन ऑफ पॅरासिटामॉल. सो पॅरासिटामॉलचे माहीत असलेले तुम्ही कोणतेही मार्केटेड प्रिपरेशन लिहा. पॅरासिप 500 आहे, कॅल्पॉल आहे, क्रोसिन सुद्धा त्याच्यामध्ये पॅरासिटामॉल असतं. सो इथे मी 2 लिहिलेत, कॅल्पॉल आणि क्रोसिन. तुम्हाला माहीत असलेली पण मार्केटमध्ये ऑफिशियली अवेलेबल असलेली प्रिपरेशन लिहू शकता. देन लिस्ट 2 ऑफिशियल प्रिपरेशन ऑफ पॅरासिटामॉल, दॅट इज फार्मास्युटिकल प्रिपरेशन. कोणकोणत्या फॉर्ममध्ये पॅरासिटामॉल अवेलेबल असतं. सो इट इज पॅरासिटामॉल टॅबलेट, पॅरासिटामॉल सस्पेन्शन अँड पॅरासिटामॉल सोल्युशन. तो 3 फॉर्ममध्ये पॅरासिटामॉल आपल्याला अवेलेबल असतं, तो म्हणजे टॅबलेट, सस्पेन्शन आणि पॅरासिटामॉल सोल्युशन. ओके, देन नेक्स्ट इज द
experiment number 16, that is our sample is ascorbic acid, which we called as the vitamin C. Okay, so give the synonyms for the ascorbic acid. First question, synonyms of the ascorbic acid. So ascorbic acid चा synonym काय आहे तर विटॅमिन सी. विटॅमिन सी म्हणजेच काय आहे ascorbic acid आहे. देन व्हॉट इज अँटीस्कॉर्बिटिक. अँटीस्कॉर्बिटिक मीन्स व्हॉट. विटॅमिन सी हा यूज केला जातो अँटीस्कॉर्बिटिक म्हणून. सो अँटीस्कॉर्बिटिक मीन्स व्हॉट, इट इज अ मेडिसिन दॅट यूज टू क्युअर द स्कर्वी डिसीज. स्कर्वी डिसीज जो असतो की ज्याच्यामध्ये शरीरावरती रेड कलरचे पॅचेस यायला सुरुवात होते, जो विटॅमिन सीच्या अभावामुळे होतो. सो हा स्कर्वी डिसीज ट्रीट करण्यासाठी हे विटॅमिन सी यूज केलं जातं. सो अँटीस्कॉर्बिटिक मीन्स व्हॉट, अ मेडिसिन दॅट प्रिव्हेंट्स ऑर क्युअर्स द स्कर्वी. देन स्टेट द मीनिंग ऑफ अँटीऑक्सिडंट. सो व्हॉट इज मीन बाय दिस अँटीऑक्सिडंट. So definition of antioxidant we have already seen. Okay, so antioxidants means what? Antioxidants are the compound, in simple language, the compound which inhibit the oxidation. So antioxidants means what? These are the compound that inhibit the oxidation, a chemical reaction that produce free radical and chain reaction that may damage the cell. Free radical produce होतो आणि reaction produce होते ज्याच्याद्वारे सेलला डॅमेज होऊ शकतं. सो असं ऑक्सिडेशन प्रोसेस डॅमेज प्रिव्हेंट करणारी रिॲक्शन म्हणजे अँटीऑक्सिडंट आहे. ओके, देन लिस्ट टू मार्केटेड प्रिपरेशन ऑफ द एस्कॉर्बिक ॲसिड. एस्कॉर्बिक ॲसिडची मार्केटेड प्रिपरेशन सांगा. तुम्हाला आता खूप सारी माहीत असतील कारण कोरोनाच्या काळामध्ये ज्या च्युएबल टॅबलेट होत्या विटॅमिन सीच्या त्या बऱ्याच जणांनी खाऊन झालेल्या आहेत. सो तुम्हाला माहीत असलेले कोणतेही मार्केटेड प्रिपरेशन तुम्ही लिहू शकता. इथे मी दोन लिहिलेत की ॲस्कॉर आणि विट्रॉन सी. ॲस्कॉर आणि विट्रॉन सी ही दोन मार्केटेड प्रिपरेशन त्याची अवेलेबल आहेत. देन नेक्स्ट इज द लिस्ट टू ऑफिशियल मेडिसिनल प्रिपरेशन ऑफ द ॲस्कॉर्बिक ॲसिड. म्हणजे मार्केटमध्ये अवेलेबल असलेले फार्मास्युटिकल फॉर्मेशन कोणते आहेत तर ॲस्कॉर्बिक ॲसिड टॅबलेट आहे, ॲस्कॉर्बिक ॲसिड सिरप आहे आणि ॲस्कॉर्बिक ॲसिड इंजेक्शन्स आहेत. सो टॅबलेट, सिरप आणि इंजेक्शन असे 3 फॉर्म त्याचे अवेलेबल आहेत. देन व्हॉट इज द फंक्शनल ग्रुप प्रेझेंट इन द ड्रग. सो ॲज नेम इंडिकेट ॲस्कॉर्बिक ॲसिड, सो इट पजेस फंक्शनल ग्रुप इज द कार्बॉक्झिलिक ॲसिड. त्याच्यामध्ये कोणता फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असतो तर कार्बॉक्झिलिक ॲसिड फंक्शनल ग्रुप त्याच्यामध्ये प्रेझेंट असतो. देन ॲस्कॉर्बिक ॲसिड इज वॉटर सोल्युबल विटॅमिन और फॅट सोल्युबल विटॅमिन. तुम्ही कोग्नसीमध्ये सुद्धा शिकलायत विटॅमिनच्या 2 प्रकार, फॅट सोल्युबल आणि वॉटर सोल्युबल. त्यातला ॲस्कॉर्बिन हा कोणता आहे, सो इट इज वॉटर सोल्युबल विटॅमिन. देन गिव्ह 4 रिच नॅचरल सोर्सेस ऑफ द ॲस्कॉर्बिक ॲसिड. नैसर्गिकरित्या कोणती फळं किंवा कोणत्या भाज्या म्हणा खाऊन तुम्ही ॲस्कॉर्बिक ॲसिड मिळू शकता आपल्याला. सो एक्झाम्पल आर guavas, black currants, chili peppers and sweet yellow peppers. So these are the 4 rich food. You can write down orange also, okay, which are the rich in vitamin C. Okay, also the nimbus which are also rich in the ascorbic acid. Okay, then what are the symptoms of the scurvy disease. जो vitamin C जीवनसत्व क च्या अभावामुळे होणारा स्कर्वी डिसीज आहे त्याची लक्षणं कोणती आहेत. सो इट इज अ ब्रशिंग, ब्लिडिंग गम्स. ब्रशिंग म्हणजे शरीरावरती पांढरे लाल चट्टे येणं, ब्लिडिंग गम्स हिरड्यांमधून रक्त येणं, विकनेस, फटीक, शरीराला पूर्णतः थकवा जाणवणं आणि रॅश, शरीरावर रेड कलरचे पॅचेस येणे, ही काही त्याची लक्षणं आहेत. देन लिस्ट द विटॅमिन ग्रुप बी. बी कॉम्प्लेक्समध्ये कोणकोणती विटॅमिन येतात त्यांची तुम्हाला नावं इनलिस्ट करायची. सो इथे मी इनलिस्ट केले थायामिन, B1, रायबोफ्लेविन, B2, नियासिन, B3, पॅन्टोथेनिक ॲसिड, B5, पायराडॉक्सिन, B6, बायोटीन, B7, फोलेट और फोलिक ॲसिड इट इज द B9 आणि सायनोकोबालामाइन इट इज द B12. सो दिस इज द ग्रुप ऑफ बी कॉम्प्लेक्स. ओके, सो याच्यावरती तुम्हाला कोणताही MCQ विचारला जाऊ शकतो. नेम द विटॅमिन B6 इट इज अ पायरोडॉक्सिन, कारण इथे तुम्हाला सगळी नावं इथे इनलिस्ट करून दिलेले आहेत. विटॅमिन B7, नेम द विटॅमिन B7 इट इज द बायोटीन. ओके, देन लिस्ट फॅट सोल्युबल विटॅमिन. फॅटमध्ये सोल्युबल असलेली विटॅमिन कोणती तर इट इज ADEK, विटॅमिन A, D and E and K. So these are the fat soluble vitamin. Okay, then experiment number 17. Example is sulfamethoxazole. Okay, so next sample is sulfamethoxazole, which is the antibiotic. So first question is that what is sulfonamides. सो आपण अँटीबायोटिक्स हा चॅप्टर बघितलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण सल्फोनामाइड इन डिटेल स्टडी केलेला आहे. तर पुन्हा एकदा आपण बघणार आहोत की ॲक्च्युअल सल्फोनामाइड म्हणजे काय, त्याची डेफिनेशन काय आहे. सो सल्फोनामाइड्स मीन्स व्हॉट, दीज आर द सल्फा ड्रग्स दॅट आर डिराइव्ह फ्रॉम सल्फानिलामाइड.
सल्फर कंटेनिंग केमिकल. सल्फानिलामाइड हे सल्फर कंटेनिंग केमिकल आहे की ज्याच्यावरती प्रोसेस करून हे सल्फोनामाइड बनवलं जातं. मेडिसिनल यूज टू ट्रीट बॅक्टेरियल इन्फेक्शन, आणि असं कंपाऊंड आहे की ते बॅक्टेरिया इन्फेक्शनसाठी आपण यूज करू शकतो, UTI युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनसाठी यूज करू शकतो, आणि ब्रॉन्कायटिक्स अमॉंग विथ अदर कंडिशन. ब्रॉन्कायटिस म्हणजे आपला जो फुफ्फुसाचा किंवा ब्रॉन्काय जो आहे रेस्पिरेटरी सिस्टीमचा, त्याच्या इन्फेक्शनच्या अगेन्स्ट वेगवेगळ्या कंडिशनमध्ये आपण त्याला यूज करू शकतो, तो म्हणजे आहे सल्फोनामाइड्स. ओके. देन व्हॉट इज डायअझोटायझेशन रिॲक्शन. सो त्यांनी अमाइड ग्रुप असल्यामुळे इथे ती रिॲक्शन विचारले की जी आपण सिस्टेमिक क्वालिटेटिव्ह अनालायसिसमध्ये सुद्धा बघितली होती. ती रिॲक्शन म्हणजे काय? द प्रोसेस ऑफ कन्व्हर्जन ऑफ प्रायमरी अरोमॅटिक अमायनो ग्रुप इंटू डायअझोनियम सॉल्ट इज कॉल्ड एज द डायअझोटायझेशन रिॲक्शन. सो प्रायमरी अरोमॅटिक अमायनो ग्रुप आहे त्याचं कन्व्हर्जन डायअझोनियम सॉल्टमध्ये करणं याला म्हटलं जातं डायअझोटायझेशन रिॲक्शन्स. ओके. देन ॲट व्हॉट टेम्परेचर डायअझोटायझेशन रिॲक्शन इट शुड बी कॅरीड आउट. एक आयडियल टेम्परेचर आहे की ज्या टेम्परेचरला डायअझोटायझेशन रिॲक्शन ही घडून येते ते टेम्परेचर कोणतं? तर इट इज शुड बी 0 to 5 डिग्री सेल्सिअस. म्हणजे अतिशय थंड तापमानामध्ये 0 to 5 डिग्री सेल्सिअसमध्ये आपण ती रिॲक्शन कॅरीड आउट करतो. देन व्हॉट आर द युजेस ऑफ सल्फोनामाइड? इट इज यूज टू ट्रीट युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, ब्रॉन्कायटिस अँड आईज इन्फेक्शन. युरिनरी इन्फेक्शन असेल, ब्रॉन्कायचं इन्फेक्शन असेल किंवा डोळ्यांचं आईचं इन्फेक्शन असेल त्याच्यामध्ये आपण यूज करू शकतो. इट इज यूज टू ट्रीट बॅक्टेरियल मेनिंजायटिस, निमोनिया अँड इयर इन्फेक्शन. बॅक्टेरियल मेनिंजायटिस म्हणजे काय? की बॅक्टेरियामुळे मेंदूचं जे आउटर कव्हरिंग आहे की मेंदूचं प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग ज्याला आपण मेनिंजाइट्स म्हणतो, त्या मेनिंजाइटचं इन्फेक्शन, ते मेनिंजायटिसच्या ट्रीटमेंटसाठी, त्याच्यानंतर निमोनिया जो लंग्सला होतो, आणि त्याच्यानंतर इयर इन्फेक्शन, कानामधलं होणारं इन्फेक्शन, त्याच्यासाठी सल्फोनामाइड्स यूज करू शकतो. देन राईट द मेकॅनिझम ॲक्शन ऑफ द सल्फोनामाइड्स. हे आपण ऑलरेडी बघितलंय अँटीबायोटिक चॅप्टरमध्ये. सल्फोनामाइडचं मेकॅनिझम ॲक्शन काय आहे? तर सिम्पल. Right, the mechanism action of this sulfonamide, it is the inhibition of other metabolic process. So basically this sulfonamide inhibit the para amino benzoic acid which is required for the bacteria for the cell wall synthesis. Cell wall synthesis साठी लागणारा para amino benzoic acid आहे पाबा, त्याला इनिबिट करण्याचं काम हे सल्फोनामाइड करतं. So sulfonamide interfere with folic acid synthesis. Folic acid synthesis by prevention the addition of para amino benzoic acid into the bacterial cell wall. So this prevent the growth of bacteria by competiting one enzyme that is dihydropetroate synthetase. ह्या एन्झाईमला इनिबिट करून ते पाबाची ॲडिशन थांबवतं आणि त्याच्यामुळे त्या बॅक्टेरियामध्ये फॉलिक ॲसिड सिंथेसाइज होत नाही आणि तो बॅक्टेरियाची डेथ होते. ओके. देन राईट द कंपोजिशन ऑफ कोट्रायमॉक्साझोल. कोट्रायमॉक्साझोलचं कंपोजिशन काय आहे? सो इट इज द सल्फामिथॉक्साझोल अँड ट्रायमिथोप्रिम. त्याच्यामध्ये 2 ड्रग प्रेझेंट असतात, सल्फामिथॉक्साझोल आणि ट्रायमिथोप्रिम. देन डिफाईड ड्रग सिनर्जिझम. ड्रग सिनर्जिझम म्हणजे काय? सो ट्रायमॅक्सोझोलचं कंपोजिशन आपण बघितलं आहे. त्याच्यानंतर सिनर्जिझम म्हणजे काय? सो 2 प्रकारच्या टर्मिनॉलॉजी असतात, सिनर्जिझम अँड अँटागोनिझम. सो सिनर्जिझम म्हणजे काय? की एक ड्रग ॲड केल्यामुळं, एका ड्रगसोबत दुसरा ड्रग ॲड केल्यामुळं आपल्याला जास्त इफेक्ट मिळतो, त्याला म्हटलं जातं सिनर्जिझम. आणि अँटागोनिझम म्हणजे काय? एका ड्रगसोबत दुसरा ड्रग ॲड केल्यामुळं दुसऱ्या ड्रगचा इफेक्ट कमी होतो, त्याला अँटागोनिझम म्हणतात. सो सिनर्जिझम इंटरॅक्शन बिटवीन 2 or more ड्रग दॅट कॉजेस टोटल इफेक्ट ऑफ द ड्रग टू बी ग्रेटर दॅन सम ऑफ द इंडिव्हिज्युअल इफेक्ट ऑफ द इच ड्रग. म्हणजे जसं की आता इथं कोट्रायमॅक्सोझोल होता, त्याच्यामध्ये सल्फामिथॉक्साझोल आणि ट्रायमिथोप्रिम आहे. सो या सल्फामिथॉक्साझोल आणि ट्रायमिथोप्रिम दोघांना एकत्र केल्यामुळे दोन्ही ड्रगचा इफेक्ट जो आहे तो काय झाला? वाढला. त्याला म्हटलं जातं सिनर्जिझम. राईट द डोस ऑफ द कोट्रायमॅक्सोझोल. ओके. कोट्रायमॅक्सोझोलचा डोस काय आहे? सो डोस इज द 4 mg पर kg 12 hours. ओके. 12 तासासाठी एका किलोला 4 मिलीग्रॅम ड्रग आपण तिथे देऊ शकतो, पण जास्तीत 160 mg पेक्षा डोस काय झाला पाहिजे? जास्त नाही गेला पाहिजे. ओके. देन राईट द 2 ब्रँड नेम्स ऑफ दिस कोट्रायमॅक्सोझोल. कोट्रायमॅक्सोझोल अवेलेबल असलेली 2 ब्रँड नेम्स सांगा. इट इज द कोप्राइम अँड ऑरिप्रिम. ओके. कोपाइम अँड ऑरिप्रिम. देन गिव्ह टू ॲडव्हर्स रिॲक्शन ऑफ सल्फामिथॉक्साझोल. सल्फामिथॉक्साझोल घेतल्यामुळे निर्माण होणारे साईड इफेक्ट कोणते आहे? तर हिपॅटायटिस आहे आणि पॅनक्रिएटायटिस आहे. हिपॅटायटिस आणि पॅनक्रिएटायटिस म्हणजे लिव्हरचं इन्फेक्शन त्याच्यामुळे होऊ शकतं अति प्रमाणात घेतल्यामुळं, आणि पॅनक्रियाचं इन्फेक्शन होऊ शकतं, दॅट इज हिपॅटायटिस अँड पॅनक्रिएटायटिस. सो दिस इज द क्वेश्चन आन्सर डिस्कशन फ्रॉम एक्सपेरिमेंट नंबर 14 to 17 अँड वी हॅव सीन द आयडेंटिफिकेशन टेस्ट. सो एक क्वेश्चन आन्सर आणि त्या सगळ्या आयडेंटिफिकेशन टेस्ट तुम्ही जर्नलमध्ये
काय करायच्या आहेत लिहायच्या आहेत. ओके, सो हॅपी लर्निंग. थँक्यू सो मच.